आजची रेसिपी सुरू करण्याच्या आधी सबस्क्राईब दाबा व बेल आयकन दाबून ऑल दाबा, म्हणजे जेव्हा मी नवी रेसिपी पोस्ट करेल तुम्हाला कळेल. मैत्रिणींनो, कशा आहात? विजयाच्या जैन रसईमध्ये तुमचे सगळ्यांचे मी स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला कोंडुळे दाखवणार आहे. त्याला तुम्ही तिखटपुरी पण म्हणू शकता, पण आमच्या ह्याच्यात कोंडुळे म्हणतात. तर चला आपण त्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. मैत्रिणींनो, हे ज्वारीचे पीठ आहे. हे आपण ह्या वाटीने 2 वाटी घेणार आहे. नंतर बेसन पीठ अर्धीच्या वरती थोडं, आणि गव्हाचं पीठ सपाट वाटी, आणि बाजरीचं पीठ अर्धी वाटी. मिरची, हळदी, हिंग, धना पावडर, तीळ, जिरे, तेल, मीठ आणि पाणी. आपल्याजवळ सगळं साहित्य घरात असते. चला आपण आता हे करायला घेऊया. हे बघा, आता मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेते. तुम्ही कोणतंही माप घ्या, त्या वाटीने मोजा. ज्वारीच्या पिठाने एकदम खुसखुशीत होतात, आणि सगळी पिठं एकत्र केल्यावर ते पौष्टिक पदार्थ होऊन जातोय. हे बघा, हे झालं 2 वाटी. ही मी बेसन पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ 1 वाटी, 2 वाटी हे गव्हाचं पीठ 1 वाटी, ते सपाट बेसनाचं घेतलं. आणि हे बाजरीचं पीठ नाही घेतलं तरी चालतं, पण आमचे मोठे माणसं म्हणायची की 3 पीठं नाही घ्यायची, म्हणून आपण हे 4थं पीठ बाजरीचं घेतलं आहे. आता आपण त्याच्यात लाल तिखट टाकूया. हे तिखट दिसतं लाल, पण काश्मीरी असल्याने जास्त तिखट नाही आहे. आता ही अर्धा चमचा हळद, हिंग, धनापूड, जिरेपूड, तीळ, चवीनुसार मीठ, दोन चमचे अंदाजाने तेल, कच्चेच टाकायचे. आता आपण हे एकत्र करून आणि मळून घेऊ पीठ, आणि त्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवू. पीठ आपल्या पोळीचं पीठ मिळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं, बाकी काही नाही. आता मी तुम्हाला मळल्यावर दाखवते. ही तिखटपुरी मुलांना डब्यात द्यायला, किंवा प्रवासात न्यायला, किंवा दुपारच्या चहाबरोबर खायला फार सुरेख लागते. मैत्रिणींनो, 10 मिनटं झाली. छान आपलं पीठ मळलं गेलं आहे. आता आपण लाटायला घेऊया. इकडे कढईमध्ये मी तेल तापायला ठेवले. ही अशी लाटी करून घ्यायची. याला थोडं पीठ लावायचं. सोपी जाते लाटायला पण. याच्यावर लागलेस तर असे थोडे तीळ टाकायचे, तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर, किंवा कोणाच्या घरी द्यायचे असले तर मग ते चांगले दिसतात. आता ह्या बाजूने पण तसं टाकून घ्यायचे. हे टाकल्यावर परत लाटणं फिरवायचं, आणि नंतर असं ग्लासाने गोल काढून घ्यायचे. हा झाला आता एक प्रकार. आता मी तुम्हाला दुसरा पण दाखवते, तोपर्यंत आपलं तेल तापतंय.
हे कोंडुळे 4 दिवस मस्त टिकतात. प्रवासात तर फार सुरेख असतात आणि तेलकट पण नसतात एवढे. हे बघा, याला पण मी तीळ लावले. हे बघा, आणि या त्याला झटकीपट करायचं असेल, आपल्याला गडबड असेल तर हे बघा, हे झाले 4 याचे. म्हणजे आता आपण तळून बघूया. तेल अजून तापलं नाही आहे, तोपर्यंत आपण एक लाटून घेऊ. मी याच्यात सोडले. आता आपण बघूया. बघा, छान टम फुगतात ते. तीळ उडतात, ते तीळचा आवाज येतोय. मैत्रिणींनो, आपले कोंडुळे किंवा तिखटपुरी म्हणाल तर तिखटपुरी झाली आहे. ही दह्याबरोबर पण खाण्यात चांगली लागते. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. स्वस्त राहा, मस्त राहा, खुश राहा. धन्यवाद. जय जिनेंद्र.